इयत्ता 12वीच्या परीक्षा उद्यापासून सुरू होत असल्याने आणि परीक्षा ही कॉफीमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी शिक्षण विभाग, पोलीस प्रशासन व महसूल विभाग यांनी परीक्षा ही सुरळीत पार पाडण्यासाठी संबंधित केंद्र संचालकांच्या बैठका घेऊन व त्यांना योग्य त्या खबरदारीच्या सूचना देऊन कोणत्याही परीक्षा केंद्रावर आणि प्रकार घडल्यावर संबंधित केंद्रावर योग्य ती कारवाई करणार असल्याची माहिती शेवगाव पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी श्रीमती तृप्ती कोलते यांनी पत्रकारांना माहिती देताना म्हटले असून कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याने परीक्षा केंद्रावर पोलीस प्रशासन, महसूल विभाग व शिक्षण विभागाकडून करडी नजर राहणार असल्याने विद्यार्थ्यांनी देखील शिक्षण विभागाने परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. एबी न्यूज मराठीसाठी जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव. नमस्कार. उद्या इयत्ता 12वीची परीक्षा सुरू होत आहे. त्या अनुषंगाने गट शिक्षणाधिकारी म्हणून योग्य ती प्रशासनाने काळजी घेतलेली आहे. त्यासाठी 12वीचे एकूण विद्यार्थी, प्रविष्ट विद्यार्थी आपले 4,832 आहेत आणि एकूण तालुक्यात 9 सेंटर आहेत आपल्या. आणि त्या अनुषंगाने आज सर्व केंद्र संचालक यांची बैठक घेतलेली आहे. त्यामध्ये माननीय तहसीलदार साहेब, माननीय BDO सर आणि पोलीस उपनिरीक्षक यांनी केंद्र संचालकांना योग्य अशा सूचना दिलेल्या आहेत. यावर्षी परीक्षा कॉपीमुक्त वातावरण होण्यासाठी आपण योग्य ती खबरदारी घेतलेली आहे. सर्व केंद्र संचालक यांना सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने कोणत्याही सेंटरवर अनुचित प्रकार घडल्यास प्रशासनाकडून योग्य ती कारवाई केली जाईल. प्रशासनाने 4 प्रकारचे भरारी पथक माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेले आहे. त्या अनुषंगाने परीक्षा सुरळीत पाडण्यासाठी सर्व प्रशासन अधिकारी यांनी योग्य ती भूमिका घेतलेली आहे. उद्या होणाऱ्या परीक्षेसाठी सर्व परीक्षार्थींना शुभेच्छा.